सिव्हिल सोसायटी किंवा संस्थांचं एक फंक्शन असं तयार होतं की यांनी जे काही कामं अर्धवट सोडलेली आहेत ती आपण पूर्ण करून समाजाचं हित करायचं. दुसरं, हे जे कामं करतायत त्या कामांना पूरक म्हणजे कॉम्प्लिमेंटरी कामं करायची असं एक दुसरं फंक्शन त्याच्यामधून तयार होतं. म्हणजे आता उदाहरणार्थ असं आहे की स्टेटनी समजा असं ठरवलं की एक वॉटरशेड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट आपण घ्यायचा आणि ते वॉटरशेड डेव्हलपमेंटचं कामं आपण करायची. पण प्रत्यक्षात ते वॉटरशेड डेव्हलपमेंट म्हणजे काय, त्याच्यामध्ये पाणी कुठे कुठे अडवायचं असतं, कुठल्या जमिनीत अडवायचं असतं, कुठल्या जमिनीत अमुक बांध घालायचा असतो, ह्याचा जो एक्सपर्टीज असतो तो सामाजिक संस्था जनरेट करून देत असतात. त्यामुळे ते सरकारचं जे ते काम आहे ते पूरक करायला, त्याला कॉम्प्लिमेंट करायला ह्याचा सामाजिक संस्थांचा उपयोग होत असतो. तिसरा एक मोठा कामाचं क्षेत्र असं आहे की ह्या इन्स्टिट्यूशन्स काम करतात पण त्यांचा बऱ्याचदा विपरीत परिणाम समाजावर होत असतो, म्हणजे उल्टा काउंटर प्रॉडक्टिव्ह अशा तऱ्हेचा इफेक्ट त्यांच्यावर होत असतो. त्यावेळी तो इफेक्ट टाळायचा किंवा ते बाजूला करायचं असं सुद्धा काम सामाजिक संस्थांना करावं लागतं. आता उदाहरणार्थ राज्य सरकार तुम्हाला माहिती आहे की मोठं धरण बांधायचं ठरवतं आणि त्या धरणामुळे हजारो लोक विस्थापित होत असतात, अशावेळी त्या विस्थापित लोकांची बाजू कोण घेणार? असं तुम्ही उदाहरण पाहिलं आहे कुठे की जो विस्थापित लोग होते हैं उनकी बाजू किसी धार्मिक संत ने ली है? कुठल्या शंकराचार्यांनी कधीतरी म्हटलंय का की या लोकांवर अन्याय होतो तर अन्याय दूर करा? कुठल्या प्रीस्टनी म्हटलंय का कधी? धर्म कधीच बोलत नाही याच्याबद्दल. ते धर्माचे अनुयायी आहेत ना, पण धर्म कधीच असं बोलत नाही. तर धरणग्रस्तांच्यावर विस्थापन करू नका, त्यांना योग्य पुनर्वसन द्या, किंवा ह्या सगळ्या गोष्टी कुठल्या तरी सामाजिक कार्यकर्तीला म्हणावं लागतं आणि सामाजिक कार्यकर्ती पुढे येऊन ते प्रत्यक्ष ते भांडण त्याच्यामध्ये करायला लागतं. किंवा मार्केट इकॉनॉमीमध्ये ज्या कंपन्या तयार होत आहेत त्या कंपन्या मोठ्या प्रमाणावर प्रदूषण करत असतात. आणि तुम्ही बघा की कोकणामध्ये जेवढ्या केमिकल इंडस्ट्रीज आहेत त्या सगळ्या केमिकल इंडस्ट्रीज त्यांचं एफ्लुएंट म्हणजे उत्सर्जक पदार्थ हे शहराच्या नदी नाले विहिरीमध्ये ओढ्यामध्ये नद्यांमध्ये सोडून देत असतात. तर आता त्यांना प्रतिबंध कोण करणार? किंवा तुम्ही हे प्रदूषण करताय हे त्यांना कोण सांगणार? कारण त्यांना तर त्याची काही पर्वाच नाही आहे. नाही तर मग त्यांना पर्वा असती तर त्यांनी मुळात प्रदूषण केलं नसतं. तर अशा तऱ्हेचं प्रदूषण केलं करू नये, त्याच्याविरुद्ध विरोध केला पाहिजे, अशा तऱ्हेच्या गोष्टी फक्त सामाजिक संस्थांमधून तयार होत असतात. किंवा धर्म हा जो ही जी गोष्ट आहे, तर धार्मिक अंधश्रद्धा हा जो एक मोठा प्रांत आहे त्याच्याविरुद्ध फक्त सामाजिक संस्थांनीच आवाज उठवलेला आहे. म्हणजे तुम्ही आता अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं नाव ऐकलं असाल की महाराष्ट्रामध्ये आता अंधश्रद्धा विरोधी बिल पास झालं, तर ते कधी सरकारच्या कोणाच्याही मनात का नाही आलं? मोठमोठे पुढारी आणि अतिशय उदात्त पुढारी आपल्याकडे होऊन गेले की नाही? स्वातंत्र्य चळवळीच्या काळापासून कितीतरी मोठमोठे पुढारी होऊन गेले, पण जवाहरलाल नेहरूंनी असं कधी म्हटल्याचं आहे का आठवलेलं की अंधश्रद्धा बंद करा? किंवा महाराष्ट्राच्या कुठल्या मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय का की ही अमुक गोष्ट अंधश्रद्धा आहे ती करू नये? असं पुढारी कधीच म्हणत नाहीत. कुठल्याही कंपनीचे डायरेक्टरनी कधी म्हटलंय का? अंबानींनी म्हटलंय का कधी की अंधश्रद्धा बंद करा? अंबानी कधीच म्हणत नाही, कारण त्याचं ते काम नाही, त्याच्या ते कक्षेच्या बाहेरचं आहे. पण अंधश्रद्धा असू नये हे काम फक्त कुठली तरी संस्था, कुठला तरी कार्यकर्ता, कुठली तरी संघटना हेच घेऊ शकते. कारण ऑन इट्स ओन धर्म काहीही करणार नसतो. त्यामुळे त्या धर्माला व्यसन घालायला, धर्माला मुरड घालायला, अशा तऱ्हेचं काम करायला कुठल्या तरी सामाजिक संस्थेला पुढे येऊन ती मागणी करून सरकारला ते करायला भाग पाडायला लागलेलं असतं. त्यामुळे जरी स्टेट मार्केट रिलीजन अत्यंत पॉवरफुल हे असल्या तरी त्यांच्यामध्ये जे इनहेरंट लिमिटेशन्स आहेत किंवा इनहेरंट फॉल्ट्स आहेत, स्ट्रक्चरल फॉल्ट्स आहेत, त्याच्यामुळे सामाजिक संस्थांना जन्म घ्यावा लागतो, सामाजिक कार्यकर्त्यांना जन्म घ्यावा लागतो आणि यांचं जे विपरीत कर्म आहे ते दुरुस्त करावं लागतं.